नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। मॅगी सगळ्यांनाच भरपूर आवडते, तर आपण आज मॅगीचा एक प्रकार बघणार आहोत, म्हणजे शेजवान मसाला मॅगी। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। एक पॅकेट मॅगी आणि हेऱ्याचं टेस्ट मेकर, एक हिरवी मिरची, थोडीशी फरसबी, अर्धा कांदा, थोडीशी शिमला मिरची, पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत छोटे छोटे। तुम्ही तुमच्या चॉईसच्या भाज्या घेऊ शकता। माझ्याकडे पनीर अवेलेबल होता म्हणून पनीर घेतला। 1.5 चमचे शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस, 1 चमचा सोया सॉस। सगळ्यात आधी मॅगी बॉईल करून घेऊया। पाणी तापलेलं आहे, मॅगी घालूया त्यात। मॅगी आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, पूर्णपणे थोडी कच्ची ठेवायची आहे। मॅगी शिजत आली आहे। पूर्ण शिजायच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे। गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया। आता 1 चमचा तेल, फरसबी, गॅस फास्ट ठेवलेला आहे। वीस 30 सेकंड हे सॉटे करून घेऊया। कांदा, फास्ट गॅसवरच आपल्याला हे सगळं सॉटे करायचं आहे। आता शिमला मिरची, हिरवी मिरची आणि पनीर घालूया। थोडंसं मीठ। सॉसेसमध्ये आणि टेस्ट मेकरमध्ये मीठ असणार आहे, त्यामुळे एकदम थोडंसं मीठ घातलेलं आहे। भाज्या जास्त शिजवायचे नाही आहेत, फक्त त्यांचा कच्चेपणा घालवायचा आहे। तुम्हाला पाहिजे त्यात तुम्ही टोमॅटो पण वापरू शकता। कांदा थोडासा लालसर झालेला आहे। आता सॉसेस घालूया। शेजवान सॉस, सोया सॉस, एकदम थोडंसं पाणी, पेस्ट मेकर घालूया। आता गॅस लो केलेला आहे। आता मॅगी घालूया। आता थोडंसं पाणी। सगळे साहित्य एकजीव झालेले आहेत आणि आता आपली शेजवान मसाला मॅगी रेडी आहे। काढून घेऊया। शेजवान मसाला मॅगी रेडी आहे। करायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते। तर हा मॅगीचा प्रकार तुम्हीही करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।